प्रत्येक सरकारचा एक हनीमून पिरियड असतो. हा शब्द खरं म्हणजे माध्यमाने वापरलेला आहे, अयोग्य आहे तो, पण तसा सुद्धा तो द्यायची संधी तुम्ही देऊ देत नव्हतात अशी प्रतिमा तयार झाली असं नाही का वाटत? तुम्ही खूपच आता भास झालाय पाडायला सगळं, म्हणजे कारण मी अगदी तुम्हाला म्हणजे त्याच पद्धतीनं, म्हणजे मला असं वाटतं की आमदार देवेंद्र फडणवीस, म्हणजे मुख्यमंत्री पदाकडे जोमाने निघालेले देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री पदावर चांगली मांड ठोकलेले देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री पद गेलेले देवेंद्र फडणवीस, हे तीन वेगवेगळे असे का वाटायला लागले? हा एक मला नेहमी प्रश्न पडतो. कारण देवेंद्र फडणवीस मध्ये एक निश्चितपणे ही बाब आपल्याला पाहायला मिळेल, जी परिस्थिती असेल आणि जी भूमिका असेल त्याला 100% द्यायचं. आमदार देवेंद्र फडणवीस 100% आमदार होता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 100% मुख्यमंत्री होता, आणि विरोधी पक्ष नेता असलेला देवेंद्र फडणवीस सरकारशी समझोता करणार नाही. रचनात्मक राहू, कोविडच्या काळामध्ये एकही स्टेटमेंट माझं तुम्हाला सरकारच्या विरोधात दिसणार नाही. व्यवस्थेच्या विरोधात बोललो, चुकलं असेल तर बोललो, पण केवळ विरोधाकरता विरोध हा कधीच केला नाही. आता मी जर एक सक्षम विरोधी पक्ष नेता म्हणून सरकारला उघडं पाडणार नाही. मी पुन्हा तुम्हाला प्रश्न विचारतो, मुंबईमध्ये 40% डेथ्स या स्पष्टपणे इतर कारणाने दाखवतायत, ज्या देशात 60% आहे, महाराष्ट्रात 8% आहे, सॉरी 0.7% आणि 0.8% आहे, आणि मुंबईत 40% डेथ्स तशा जर दाखवल्या जात आहेत, आणि जर माध्यम त्यांना प्रश्न विचारणार नसतील तर मी तर विचारणारच आहे. मी विचारणारच आहे की अशा डेथ्स आपण लपवून, तुम्ही बघा मे महिन्यामध्ये, एकट्या मे महिन्यामध्ये 26,000 मृत्यू झाल्यात, 26,000, आणि मेच्या फर्स्ट वीकमध्ये पीआर ऍक्टिव्हिटी चालू आहे, आणि मेच्या फर्स्ट वीकमध्ये मुंबई पॅटर्न सांगितला जातो आहे, आणि मेच्या फर्स्ट वीकमध्ये आकडेवारी दिली जाते आहे, आणि त्या मे महिन्यात म्हणजे जुन्या पीकच्या 2 महिन्यात देखील 26,000 झालेले नाहीत, पण या एका महिन्यामध्ये 26,000 महाराष्ट्रात लोक गेलेले आहेत, आणि मुंबईमध्ये 40% डेथ्स धडधडीत तुम्ही लपवताय. मग याच्यावर मी बोललो तर मी सत्तेकडे जाण्याचा काय प्रश्न आहे? आणि मला कोणी असं म्हटलंय ना गिरीजी, मला चिंता नाही आहे, कारण मी जनतेला उत्तरदायी आहे, मी एक सक्षम विरोधी पक्ष नेता आहे, आणि मी पायाला भिंगडी लागल्यासारखा निघालो आहे. मी प्रत्येक जनमाणसापर्यंत जातोय, शेतकऱ्यांमध्ये जातोय, जे कोरोना पीडित आहेत त्यांच्यापर्यंत जातोय, कारण माझं एक कामच आहे की सरकारमध्ये मी काम केलेलं आहे. सरकारमध्ये काम असताना करत असताना सरकारचं कान हे अधिकारी असतात, पण विरोधी पक्षाचं काम असतं की अधिकाऱ्यांच्या पलीकडे जाऊन सगळी माहिती गोळा करणं आणि ती सरकारपर्यंत पोहोचवणं, ते पोहोचवण्याचं काम मी करत असतो.